मध्य प्रदेशमधील छिंदवाडा जिल्ह्यामध्ये आणि राजस्थानमध्ये बालकांनी आपला जीव गमावलेला आहे। कफ सिरपमुळे लहानग्यांच्या मृत्यूची ही घटना केवळ वैद्यकीय अपघात नाहीये, तर ती आपल्या आरोग्य व्यवस्थेच्या निष्ठुरतेचा, औषध उद्योगाच्या बेजबाबदार लोभाचा आणि सरकारच्या घोर निष्काळजीपणाचा काळा आरसा आहे। ही यंत्रणाच विषारी ठरली आहे। पाहूयात। कफ सिरप चिमुकल्यांच्या जीवावर बेततंय। कफ सिरपनं जीव घेणारी यंत्रणाच विषारी। आरोग्य यंत्रणांचा बेजबाबदारपणा बेतला चिमुकल्यांच्या जीवावर। मध्य प्रदेशातल्या छिंदवाडा जिल्ह्यात कफ सिरपमुळे लहानग्यांच्या मृत्यूची घटना ही केवळ एक वैद्यकीय अपघात नाही, तर ती आपल्या आरोग्य व्यवस्थेचा निष्ठुरतेचा, औषध उद्योगाच्या बेजबाबदार लोभाचा आणि सरकारच्या घोर निष्काळजीपणाचा काळा आरसा आहे। 2 ते 9 वर्षांच्या वयातील 14 बालकांपैकी 8 चिमुकल्यांनी जीव गमावला आणि त्यातले 4 जण अजूनही मृत्यूशी झुंज देत आहेत। या निष्पाप जीवांचा श्वास कधी थांबला तर याची जबाबदारी कोण घेणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भीषण प्रकरणातून आपण काही धडा घेणार की नाही हा प्रश्न पडतोय। छिंदवाड्यातील परासिया तालुक्यातली घटना ही केवळ औषधातील दोषाची नाही, तर संपूर्ण आरोग्य व्यवस्थेच्या ढिसाळ अवस्थेची साक्ष देते। त्याचं कारण म्हणजे मुलांमध्ये विषबाधेची प्राथमिक लक्षणं दिसल्यानंतरही रुग्णालयांमध्ये कोणतीही तातडीची सुविधा नव्हती। चिमुकल्यांना 5 ते 6 तासांचा जीवघेणा प्रवास करून नागपूरच्या सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं। जी यंत्रणा या मुलांना वाचवू शकली असती तीच त्यांच्या किडण्या निकामी करणारी ठरली। ग्रामीण आरोग्य केंद्र, औषध साठा, तज्ञ डॉक्टर आणि निदान सुविधा यापासून वंचित आहेत। अनेक ठिकाणी तर बालरोग तज्ञ उपलब्धही नाहीत। अशा स्थितीत उपचाराची जबाबदारी नशिबावर सोडली गेल्याचं उघड झालं। आता यात आरोग्य यंत्रणा जरी कमजोर ठरत असली तरी पालकांनीही आपल्या मुलांची काळजी घेणं तितकंच गरजेचं ठरत आहे। 2 वर्षांखालील बालकांना कफ सिरप देऊ नये। डॉक्टरांनी सांगितलेला डोस वेळेनुसार आणि प्रमाणात द्यावा। कफ सिरप घेताना कुणीही ओव्हर द काउंटर म्हणजे दुकानात जाऊन डायरेक्ट कफ सिरप घेऊ नका। तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका। आणि कप कुठल्या प्रकारचा आहे, वेदर ड्राय कप आहे की अस्थमा आहे की सर्दी खोकल्याचं कप आहे, त्यानुसार खोकल्याची कपची औषधं घ्यावी। जोपर्यंत हे प्रूव्ह होत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाक्य वापरणं बेकार आहे की कप सिरपमुळे हे मृत्यू झालेले आहेत। अदरवाईज लोकांचा कप सिरपवरचा पूर्ण विश्वास उडून जाईल, कारण यातले काही तर प्रूव्ह झाले आहेत आणि काही चांगलेही झाले आहेत। म्हणजे जेवढे आतापर्यंत नागपूरला जे काही एमपीतले मुलं पोहोचले त्यातले बरेचसे मुलं चांगले होऊन आपल्या घरी गेलेले आहेत। आता यात चिंताजनक बाब म्हणजे भारतात कफ सिरपमध्ये विषारी रसायनांची भेसळ ही काही नवीन नाही। डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल सारखी घातक रसायनं अनेकदा कफ सिरपमध्ये आढळली आहेत। यामुळे जगभरात शेकडो बालकांचे जीव गेलेत। छिंदवाडा प्रकरणातल्या नमुन्यांची तपासणी अहवालाची प्रतीक्षा असली तरी हा अपघात नाही असं याआधी घडलेल्या घटनांवरून स्पष्ट होतं। औषधात विषारी भेसळ करणाऱ्या कंपन्यांविरोधात खटले दाखल करा। प्रिस्क्रिप्शन शिवाय औषधं विकणाऱ्या दुकानांवर गुन्हे दाखल करा। संबंधित औषधांना परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांनाही जबाबदार धरावं। स्थानिक आरोग्य यंत्रणेची पुनर्रचना करणं गरजेचं आहे। भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी फक्त ॲडवायझरी नव्हे तर कडक कायदाच करण्याची गरज आहे। आरोग्य विभागानं 2 वर्षांखालील मुलांना कफ सिरप न देण्याबद्दल ॲडवायझरी जारी केली, पण या गंभीर परिस्थितीत फक्त सल्ला पुरेसा नाही आहे। निष्पापांचे प्राण वाचवायचे असतील तर या सल्ल्याचं कायद्यात रूपांतर करावंच लागेल। त्याचबरोबर औषध विक्रीसाठी कडक परवाना धोरण, प्रिस्क्रिप्शन शिवाय औषध विकणाऱ्यांवर थेट कारवाई करत परवाना रद्द करण्याची आवश्यकता आहे। प्रवीण मुदोळकरसह ब्युरो रिपोर्ट, NDTV मराठी, नागपूर।